नमस्कार, मधुबन गार्डनमध्ये आपलं स्वागत. ज्यांना म्हणून झाडे लावण्याची हौस आहे त्यांना बागप्रेमी म्हणता येईल. तर आपण बागप्रेमी मंडळी आहोत आणि मातीबरोबर आपलं घट्ट असं नातं आहे. स्वतः लावलेल्या झाडाला फुलं आली किंवा फळझाडाला फळे आली की आपण खुश. आपली हीच आवड किंवा छंद म्हणा थोडं एक्सटेंड करून काही औषधी गुणांची झाडे लावली तर छंद आणखी उपयोगाचा होतो. मी केशवर्धिनीचा व्हिडिओ केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की कोरफड, गवती चहा, माका, शतावरी, केशवर्धिनी अशी औषधी उपयोगाची झाडे लावणारे जागरूक बागप्रेमी खूप आहेत. आपल्या बागेमध्ये औषधी वनस्पती असणे आपल्या बागेच्या श्रीमंतीचे लक्षण आहे, कारण त्यामुळे आपल्याला घरच्या घरी ऐनवेळी कामाला येणारं आणि बिना साईड इफेक्टचं हक्काचं औषध मिळतं. तर असंच एक औषधी झुडूप आहे अडोळसा. हिला काहीजण अडुसा, वासा, वसाका असंही म्हणतात. तिचं शास्त्रीय नाव ॲधॅतोडा व्हॅसिका असं आहे, कारण याच्या पानात वासिसाईन हे अल्कलॉइड आणि ॲडॅथोडिक आम्ल असते. अडुळसाचं झुडूप माझ्याकडे चांगलं वाढलंय आणि सध्या त्याला फुलेही आलेली आहेत. म्हणून म्हटलं हे झुडूप कसं लावायचं, त्याचे फायदे कोणते आहेत आणि त्याची निगा कशी करायची याबद्दलची माहिती तुमच्याशी शेअर करावी. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी मधुबन चॅनलला सबस्क्राईब करा, एवढीच विनंती. आता चला आधी अडुळसाच्या झुडपाची ओळख करून घेऊ. सुरुवात करूया पानांपासून. याची पानं साधीच आहेत, पण आकाराला मोठी, लांबट आणि भाल्याच्या आकारासारखी टोकदार आहेत. शिरा बघा, ठळक आहेत. आणि पानांचा रंग वरच्या बाजूला थोडा गर्द हिरवा आणि खालच्या बाजूने थोडा फिकट आहे. जमिनीत लावून मुक्तपणे वाढू दिलं तर याचं मस्त दाट झुडूप होतं आणि चांगलं 3 मीटर उंच वाढतं. बागेत थोड्या मोठ्या कुंडीत वाढवलं तरी छान वाढतं, पण मी इथे जमिनीत लावलंय. याच्या फांद्या बघा, त्या एकमेकांविरुद्ध थेट वर जाणाऱ्या असून खोडाला फांद्या समोरासमोर येतात. पेरं फुगलेली असतात. आता ही फुले पहा. खरं तर याला फुलोरा किंवा लोंबी म्हणता येईल. फांदीच्या टोकाला हे गुच्छ येतात. यात अनेक पांढरी फुले येतात. जांभळट फुलं येणारी सुद्धा याची एक वेगळी जात असते. हिरव्या दलांनी अर्धी झाकलेली ही फुले सहसा ऑगस्ट ते नोव्हेंबरमध्ये येतात, पण माझ्याकडे ही मे मध्ये आलेली मी पाहिली आहेत, कारण हे झुडूप बहुवर्षायू असतं. याचं फळ अजून आलेलं नाही, पण ते असं बोंड असतं आणि गदाकृती, अनुकुचीदार, गोलाकार असं असतं. फळांना कवच असतं आणि प्रत्येक फळामध्ये 4 बिया असतात. आता याचं रोप कधी लावावं? सध्याचा पावसाळ्याचा मोसम याचं रोप लावण्यासाठी एकदम चांगला असतो. शेतकरी सुद्धा याची लागवड पावसाळ्यातच करतात. या मोसमात लावलं तर झाडाची वाढ चांगली होते. तसं फ्रँकली सांगायचं तर कधीही याची एक कांडी ओल्या मातीत खोचली तरी लगेच लागू होऊन पाने फुटतात. कांडी खोचण्याला छाट कलम पद्धत असं नाव आहे. अर्थात बिया लावूनही याची रोपे तयार करता येतातच. आता बघू ऊन, पाणी वगैरे. तशी ही एक जंगली औषधी वनस्पतीच आहे, त्यामुळं पाण्याचा चांगला निचरा होईल अशा कुंडीत लावलं की रोप लगेच लागू होतं. पाणी 3 दिवसातून एकदा घालावं. उन्हाचा तेवढा प्रॉब्लेम येत नाही.
माझ्याकडे उन्हाळ्यात सुद्धा याला फुले लागली होती यावरूनच ओळखावं. अनुकूल परिस्थितीत जोमानं वाढणारं आणि प्रतिकूल परिस्थितीत टिकून राहणारं हे खरंच उपयोगाचं झुडूप आहे. शिवाय गुणानं कडू असल्यानं या वनस्पतीवर रोगाचा किंवा किडीचा प्रादुर्भाव आढळून येत नाही. आता मुख्य महत्त्वाचा मुद्दा, पानांची खुडणी. लावल्यानंतर साधारणतः 3ऱ्या महिन्यापासून पाने काढणीसाठी तयार होतात. आपल्या गरजेनुसार आणि झाडाला पाने फुले पुरेशी शिल्लक ठेवून पाने फुले काढावीत. फुले काय, फुललेली सगळी काढली तरी चालतंच. तुम्ही छाटणी करून पावडर करून ठेवणार असाल तर 3ऱ्या महिन्यानंतर 1 ते 2 महिन्याच्या अंतराने छाटणी करत राहिलं तरी चालेल. छाटणी केलेली पानं, फांद्या, फुले सावलीत वाळवावीत. संपूर्ण वाळल्यानंतर त्याची पावडर करावी. आयुर्वेदिक औषधात अडुळशाचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. अडुळशाच्या मुळ्यांमध्ये आणि पानांमध्ये वासिसीन नावाचे गुणद्रव्य असतं. ते जंतुनाशक, कीटकनाशक असतं. अडुळसा उत्तेजक, कफहारक, कफ पातळ करणारा, खोकला कमी करणारा, दमा, श्वास इत्यादीवर उपयुक्त आहे. अडुळशाची पाने, फुले, फळे तसेच मुळे आणि खोडाची साल सुद्धा अनेक आयुर्वेदिक औषधात विविध रोगावर वापरतात. व्यावसायिक उत्पादन करणाऱ्या अनेक औषधी कंपन्या अडुळसाची ओली किंवा सुकी पाने, फुले, खोडाचे सालीचे तुकडे शेतकऱ्यांकडून विकत घेतात. आता हरीने याचे उपयोग बघूया. पहिलं म्हणजे श्वासोच्छवासाच्या समस्या दूर करते. श्वसनमार्गातील सूज कमी होते, श्वसनमार्ग साफ होतो, श्वसनातील समस्या दूर होतात, घशातील संसर्ग, दमा, ब्रॉन्कायटिस या समस्या दूर करण्यातही अडुळसा उपयोगी आहे. दुसरं, रक्तदाब नियंत्रित करते. अडुळसा रक्तदाब संतुलित करण्यास मदत करू शकतो. अडुळसा हे रक्त शुद्ध करण्यासाठी देखील ओळखलं जातं. यात अँटी फायब्रिनोलिटिक गुणधर्म आहेत जे हार्ट ब्लॉकेज दूर करण्यास मदत करतात. तिसरं म्हणजे गुडघेदुखीपासून आराम. गुडघेदुखी आणि सूज कमी करण्यासाठी लोक अडुळशाचं सेवन करतात. सांधेदुखीतही ही औषधी वनस्पती म्हणून वापरली जाते. यामध्ये आढळणारे अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म सांधेदुखी, सूज कमी करण्यात उपयोगी आहेत. असे अनेक उपयोग आहेत, जसे की अडुळशाच्या फुलामुळे डोकेदुखीपासून आराम मिळतो. यासाठी अडुळसाचे फूल गुळात मिसळून खावे. यामुळे डोकेदुखीपासून लगेच आराम मिळतो. अडुळसा झाड गुणाने कडू, जहाल, गारवा उत्पन्न करणारे असून वातकारक, श्वासनलिकेच्या दाहात उपयोगी आहे. रक्ताचा अशुद्धपणा, हृदयविकार, तृषा, दमा, ताप, वांती, स्मृतिभ्रंश, क्षय, कावीळ, मुखरोग यात उपयोगी आहे. अडुळशाची मुळे मूत्रवर्धक, खोकला, दमा, पित्त प्रकोप, वांती, नेत्रविकार, ताप, परमा यात उपयोगी असतात. फुले रक्ताभिसरण सुधारून उन्हाळ्या व कावीळ कमी करण्यासाठी उपयोगी असतात. पानांचा रस अतिसार व आमावशात वापरतात. पानांची भुकटी हिवतापात वापरतात. पाने संधिवातात पोटीस म्हणून सांध्यावरची सूज कमी करण्यासाठी वापरतात. पानांचा अल्कोहोलमध्ये बनवलेला अर्क माशा, पिसू, गोम, डास व इतर कीटकांना विषारी असल्याने कीटकरोधक म्हणून उपयुक्त आहे. आता याचा सर्रास घरगुती उपयोग म्हणजे खोकला, सर्दी आणि कफ यासाठी होत असल्याने वाफ देऊन याचा रस कसा काढता येतो ते मी तुम्हाला दाखवत आहे. याला स्टीमिंग असं म्हणतात. भांड्यात पाणी उकळून चांगली वाफ येऊ द्यावी. एका चाळणीत पाने घेऊन ही चाळण भांड्यावर ठेवावी आणि त्यावर झाकण झाकावे. साधारणतः 5 मिनिटात पाने अगदी शिजल्यासारखी होतात. ती हाताने कुस्करून हा मुटका एका स्वच्छ कापडात ठेवावा.
कापडाला पीळ देऊन रस काढावा. हा झाला अडुळसाच्या पानांचा रस. यात थोडा मध आणि असेल तर चिमूटभर पिंपळी पावडर घालून हलवून घ्यावं. झालं आयुर्वेदिक औषध तयार. याचे चाटण अधूनमधून घेत राहिल्यास कफ पातळ होऊन पडतो, खोकला बंद होतो, ढास, खवखव, नाक चोंदणे अशा समस्यांवर हे चाटण अतिशय गुणकारी असते. शेवटी काही सावधगिरीच्या सूचना. गरोदर स्त्रियांनी आणि जुनाट रोग असलेल्या व्यक्तीने वैद्यांच्या सल्ल्यानेच अशी औषधे वापरावीत. काही वेगळी कारणे किंवा कॉम्प्लिकेशन्स असू शकतात, परंतु किरकोळ तात्पुरत्या सर्दी खोकला पडशासाठी खरंच उपयोगी असलेल्या या गुणी औषधी झुडपाला आपल्या संग्रहात नक्की स्थान द्या. धन्यवाद.